आपल्या देशात आजार आणि रुग्णसंख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. याचे कारण जर शोधले तर निम्म्याहून अधिक आजार हे आपल्या चुकीच्या जीवनशैलीमुळेच तयार होतात असंच दिसून येतं. प्राचीन काळी लोक साधी पण सुयोग्य जीवनशैली जगत होते. पण काळ बदलला. 24 तास एसीचा वारा, जंक फूड, व्यायामाचा अभाव इथपासून ते अगदी स्वयंपाकघरात अन्न शिजवण्यासाठी केला जाणारा कुकरचा वापर, या सगळ्या गोष्टींची परिणती म्हणजे शरीरात वाढत चाललेले निरनिराळे आजार. टाचदुखी ही त्यातीलच एक समस्या. नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये आपलं स्वागत. ठराविक वयानंतर शरीराचे स्नायू दुखणं, सुजणं, बधीर होणं अशा समस्या सुरू होतात. विशेषतः हातपाय आणि टाचा दुखण्याची समस्या वाढत्या वयातच उद्भवते. ही समस्या फक्त महिलांनाच आहे असं नाही, तर पुरुषांना देखील टाचदुखीचा त्रास मोठ्या प्रमाणावर सहन करावा लागतो. टाचदुखीची वेदना दिवसभर जरी कमी अधिक प्रमाणात जाणवत असली तरी त्याची तीव्रता मात्र सकाळच्या वेळी जास्त असते. बेडवरून उठताना हा त्रास फार जाणवतो. टाचदुखीची अनेक कारणं असली तरी मुख्य कारण म्हणजे शरीरात वाढलेले युरिक ॲसिड. ज्या लोकांचे युरिक ॲसिड खूप वाढते त्यांना दिवसाही टाचदुखीच्या तीव्र वेदना सहन कराव्या लागतात. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी तुम्ही साधे सोपे उपाय करू शकता. म्हणजे जसं की जीवनशैली सुधारणा करा, झोपण्याची, उठण्याची, खाण्यापिण्याची वेळ निश्चित करा, शरीराला चौरस आहार कसा मिळेल याकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे. हिरव्या भाज्या, सुका मेवा, ताजी फळे, दुग्धजन्य पदार्थ यांचा आहारात समावेश करा. नियमित व्यायाम करा. आणि हो, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेऊ नका. युरिक ॲसिड शिवाय जेव्हा टाचदुखी सुरू होते तेव्हा आपण पुढील प्रमाणे उपचार करू शकतो. टाचदुखी हा वाताचाच एक प्रकार आहे. त्यामुळे अनेक वेळा हिवाळा किंवा पावसाळा या ऋतूंमध्ये टाचदुखीची समस्या मोठ्या प्रमाणावर जाणवू लागते. त्यामुळे घरामध्ये असताना कायम मऊ चप्पल किंवा स्लीपरचा वापर करावा. टाच दुखत असताना कोमट पाण्यामध्ये खडे मीठ टाकून या पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं पाय बुडवून बसावे. या पाण्यामुळे पायांना शेक मिळतो आणि टाचदुखी काही प्रमाणात कमी होते. विटेचा एक तुकडा थोडासा गरम करून त्यावर रुईचे पान बांधावे आणि त्याचा शेक दुखत असलेल्या टाचेवर द्यावा. त्यामुळे काही काळ आराम मिळतो. गोडे तेल आणि मीठ एकत्र करून हा लेप टाचेवर लावावा आणि टाच सुती कापडाने बांधून ठेवावी. काही दिवसांनी फरक जाणवू लागतो. या आणि अशा अनेक टिप्स मिळवण्यासाठी पाहत राहा गोमंतक डिजिटल.